गोव्यावरून देवगडमध्ये आलेल्या 2 पर्यटकांनी एका लॉजमध्ये आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे। पाहूयात। देवगड तालुक्यात पर्यटनासाठी आलेल्या आई व मुलानं आत्महत्या केल्याची घटना 13 फेब्रुवारीला 8:30 ते 14 फेब्रुवारी दुपारी 12:30च्या कालावधीत घडली असल्याची माहिती समोर आली आहे। देवगड तालुक्यातील समुद्र किनाऱ्यालगत एका होमस्टेमध्ये पर्यटनासाठी वास्तव्यास आलेल्या गोवा येथील मायलेकानं नायलॉन दोरीने गळफास लावून आत्महत्या केली। याबाबत होमस्टेच्या मालकांनी देवगड पोलीस स्थानकात फिर्याद दाखल केली आहे।